आज आहे संडे विशेष आज काय आहे असेल ओळखा तर सांगते मी। आज आहे आमच्या इथं बिर्याणी आणि तुम्हाला बिर्याणीची रेसिपी बघायची असल्यास हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि नंतर तुम्हाला बिर्याणीचा पण व्हिडिओ येईल तर त्याच्यावरती क्लिक करा आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी लिंक देते त्याच्यावरती पण जाऊन बघा। आज मी रेसिपी वगैरे काही टाकत नाही आहे, फक्त सांगते आज संडे काय आहे। हे बघा चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे आणि थोडंसं चिकन काढलं मी फ्राय करायला। खूप दिवस झाले फ्राय चिकन खाल्लेलं नाही आहे। आता पावसाळा लागलेला आहे, तसंही पण आम्ही जास्त चिकन खात नाही पावसाळ्यामध्ये, तर खूप दिवसांनी आणलेलं आहे चिकन आणि आता चिकन फ्राय आणि बिर्याणी। चला आता बनवून घेते आणि नंतर तुम्हाला सांगते कशी झाली। कांदा वगैरे कापून ठेवलेला आहे आणि चिकन पण मॅरिनेट करून ठेवलेलं आहे। तर आज मी तुम्हाला बिर्याणीसाठी तांदूळ कसा उकळवायचा, किती वेळ उकळवायचा ते दाखवणार आहे, म्हणून मी हा स्पेशल आज व्हिडिओ काढलेला आहे। तर हे बघा मी मोठ्या कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळवायला आणि त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि लगेच मग तांदूळ पण धुवून घेतलेला आहे। पाण्याला जोपर्यंत उकळी येईल तोपर्यंत छान तांदूळ मुरेल पाण्यामध्ये, कारण अगोदर तांदूळ धुवून ठेवावा लागतो। तर तांदूळ धुवून घ्यायचा अगोदर, पाणी उकळते मग तोपर्यंत। तर हे बघा 8:07 झालेली आहेत आणि आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि मी आता त्याच्यामध्ये तांदूळ टाकणार आहे। तुमच्या इच्छेनुसार याच्यामध्ये तेल पण टाकू शकता, पुदिना पण टाकू शकता आणि खडे मसाले जे असतात ते पण टाकू शकता, पण मी तसं काही टाकत नाही आहे कारण तेलामध्ये ऑलरेडी मी सगळं टाकत असते। त्यामुळं आता मी तांदूळ टाकते उकडीच्या पाण्यामध्ये आणि मी तुम्हाला दाखवते किती वेळ उकळवायचा आणि किती प्रमाणात शिजवायचा। आणि परफेक्ट तांदूळ शिजतो हा बिर्याणीसाठी, म्हणजे गिचका पण होत नाही आणि म्हणजे असं कच्चा पण राहत नाही। तर आता ह्याला बघा मी किती वेळ उकळवणार आहे, तर तो टायमिंग पण तुम्हाला दाखवते। अगोदर 8:07 झाली होती, तर आता नंतरचा पण टायमिंग दाखवणार आहे। हे बघा 8:20 झालेली आहेत आणि आता तांदूळ शिजलेला आहे। तर ही रेसिपी म्हणजे दम बिर्याणीसाठी कसा तांदूळ शिजवायचा तर ते दाखवत आहे मी तुम्हाला आज। तर दम बिर्याणीला फक्त 70% तांदूळ शिजवून घ्यावा लागतो। तर हे बघा एवढा वेळ जर तांदूळ शिजवून घेतलं तुम्ही असा तर भात गिचका पण होत नाही आणि कच्चा पण राहत नाही। तर हा म्हणजे परफेक्ट आहे। आपण त्याला 30 मिनटं दम लावतो ना बिर्याणीला, त्याच्यामुळं मग ते बरोबर झालेलं आहे। आता हा उकडलेला तांदूळ मी चिकनवर टाकून घेतलेला आहे आणि आता घेतलेला आहे चिकन फ्राय करायला। तुम्हाला जर चिकन फ्रायची रेसिपी हवी असल्यास खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नक्की देईन। हे बघा तांदूळ पण लावलेला आहे। हे बघा असा मोकळा झालेला आहे, दिसतो का तुम्हाला, कलर वगैरे टाकून एकदम रेडी। तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ते खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा